रिफायनरीच्या समर्थनार्थ अनेक महिला देखील या ठिकाणी एकवटलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अशाच काही महिला आज माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याकडे थेट जातोय. मॅडम, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आला? माझं नाव सायली सुहास कांबळी. मी धोपेश्वर खांबलवाडी राजापूरवरून आलेली आहे. आणि आम्ही रिफायनरी समर्थन करतो कारण आम्हाला आमच्या मुलांना किंवा आमच्या मुलांच्या भविष्यासाठी जे काय नोकऱ्या किंवा काय कामं जी लागणार आहेत ती आम्ही इथे येऊन रिफायनरीच्या समर्थनासाठी येऊन आम्हाला ती पाहिजे. म्हणजे रिफायनरी. बरं, आता तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन निवेदन देणार आहात. निवेदनामध्ये नेमकं काय म्हणतात? निवेदनामध्ये आम्ही सांगणार आहोत की आमचे ज्या जमिनी आहेत ज्या पडीकच आहेत, कारण तिथे कुठे शेती किंवा काही झाडं झुडपं काहीच होत नाही. त्याच्यामुळे आम्ही ती रिफायनरीला देऊ इच्छिन. आम्ही तिथे रिफायनरी व्हावी, धोपेश्वरलाच रिफायनरी होऊन तिथे ती जमीन पडीक जमीन आहे त्याचा उच्च तो मोबदला देऊन आम्हाला तिथे रिफायनरी होऊन त्या स्थानिक लोकांना किंवा बाकीच्या इतर राजापूर शहर किंवा रत्नागिरीच्या इथे जी मुलं राहतात त्यांना रोजगार व धंदे मिळावे याच्यासाठी रिफायनरीचे समर्थन आम्ही करतो. ओके. तर या ठिकाणी आमची जी जमीन आहे जी रिफायनरीला जाणार आहे ती पूर्णतः पडीक जमीन आहे, पूर्णतः कातळ जमीन आहे. त्यामुळे कोणतीही शेती, कोणत्याही प्रकारची शेती त्या ठिकाणी होत नाही. त्यामुळे रिफायनरीने ती जमीन ॲक्वायर करावी आणि योग्य तो मोबदला आम्हाला त्या जमिनीचा मिळवून द्यावा, अशा प्रकारचं मागणं या मॅडमनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. चिन्मय घोगळे, कोकणशाही, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज